युती जाहीर झालेली असताना भाजपाचा उमेदवार मान मतदारसंघामध्ये असताना शिवसेनेकडून कशी काय होईल हा प्रश्न मला विचारावं नाही तर उद्धव साहेबांना आणि सीएम साहेबांना विचारला पाहिजे की मानकटा मतदारसंघामध्ये नेतृत्व का करावं कारण हा मानकटा मतदारसंघ हा पहिल्यापासून शिवसेनेचा शिवसेनेचा मतदारसंघ असल्यामुळे काही ठिकाणी कॉम्प्रोमाइज केला असेल हे उद्धवजी साहेबांना आणि सीएम साहेबांना शिवसेनेचा मतदारसंघ असताना सुद्धा यावेळेस हा मतदारसंघ भाजपच्या वाटेला गेला याविषयी काय तुम्हाला पण माहिती आहे आपल्या मानकटा मतदारसंघाचे चमकोगिरी आमदार कसे आहेत की प्रत्यक्षात मानकटामध्ये दुष्काळी भागामध्ये सामान्य जनता मागं नसताना हे ज्या पद्धतीनं माझ्याबरोबर जनता असं दाखवत असून वरच्या लेवलला जंकी करतात त्यामुळे ते काय गोष्टी मंत्री आपण सगळ्यांनी मिळून निवडून दिलेले खासदार हे सगळे लोक त्यांच्यावर असल्यामुळे सामान्य लोकांना इथं न्याय मिळाला आणि आत्ता जो उद्धवजी साहेबांनी मला जो उमेदवारी संधी दिली त्याच्यातून मानकटा दुष्काळी भागात सामान्य जनतेला न्याय मिळाला असं मला वाटतं मानकटासाठी नेतृत्व लढत होणार या ठिकाणी माझा शिवसेनेच्या धनुष्य बाणावर मी अर्ज होता ते 7 वर्षापासून आमचं ठरलेलं आहे मी जयकुमारला इथून अर्ज करतो शिवसेनेने मला उमेदवारी दिलेली आहे माझा वेगळा अजेंडा काय नसणार 80% समाजकारण आणि विष्णुकर राजकारण हा अजेंडा मी तिकडे करतो 7 वर्षापासून आमचं ठरलेलं आहे मी राष्ट्रपतींना अर्ज करायचं आणि हे जनतेने ठरवलं की मान्य करायचं आमचं शिवसेना